तर हे बघा इतके वाले मी भाजीपुरते काढलं. तर आता मस्तपैकी वालीची भाजी करूया. नमस्कार मंडळी. आता असा शिगमो आणि शिगम्याचे तुमका हार्दिक शुभेच्छा. आता आमचो 5 दिवस शिगमो असा, त्यामुळे आमचो शिगमो चालू आणि 1.5 दिवसाचो आज शिगमो म्हणजे संपतलो. तरीसुद्धा सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. तर मसाल्याचो व्हिडिओ केलं, त्याका भरभरून प्रतिसाद दिलात. असोच प्रतिसाद माका हवो होतो. भरपूर माका फोन इले, अगदी लहानापासून वयस्कर माणसांची माझ्याबरोबर बोलणी झाली. अगदी मस्त सुंदर असा वाटला. आपलेपणान बोललात, प्रत्येक गोष्टीची चौकशी केल्यात. माझो मसालो ज्या ज्या लोकांपर्यंत पोचलो त्यांच्यानी चव सांगल्यानी, आणि ज्यांका कोणाक मिळाक ना त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्यो मसालो कसो झालो तो सुद्धा कमेंट करून सांगा. तर आता मी इलय वाली, मागे तुमका मी दाखवलेलं हे वाली. तर तेव्हा लागाक नाही होती, नुकती फुला येत होती. तर आता म्हटलं वाली काढूया आणि मस्तपैकी पेजे बरोबर भाजी करूया. सकाळचा कसा तेलकट नाश्ता तसा उन्हाळ्यात बरा नसता आपल्या आरोग्यात. तर मस्तपैकी वालीची भाजी आणि थंडगार उकड्या तांदळाची पेज. तर चला बघूया आता वाली काढूया. तर हे बघा, हे वाली असत. वाली मी तुमका मागे हे दाखवलेलं आहे, तर ह्याच्यावर फुला इलेली. तर आता हे मस्तपैकी वाली लागले ते बघा. तर कसं असता, आमका गावात ताजा फडफडीत गावता. म्हणजे बाजारात जरी आमच्याकडे लोकांनी घेतला ना, तर आदल्या दिवशी म्हणजे इतक्या टायमात काढलेला असता आणि दुसऱ्या दिवशी त्या इकू घेतात. तर त्या वक्ता सुद्धा ताजा फडफडीत गावता. तर हे वाली असत ना, ते मी भाजी काढतले. हे वाली जे कशा असत, तर मी प्रकार तुमका सांगलेले आहे बघा वालीचो. तर हे गावठी वालीच असत, पण हे भाजीचे वाली असत. कारण ह्याच्यात गर असताना तो मोठं जाणार नाही. कारण ह्या घरांच्या वालीच्या घराचा ना सांबारा किंवा उसळ अशी कोण म्हणजे हे करणार नाही, ठेवूनच नाही. ते गावठी वाली असतात बघा, मिरच्यात घालतात ते वाली सुकवून ठेवतात आणि त्या वालीच्या घराचा सांबारा विंबारा केला जाता. तर ही वाली असत ना, ती मी भाजी काढते. तर उकड्या तांदळाची पेज आणि वालीची भाजी म्हटली ना, काय जीवाक कसो थंडावा मिळता. म्हणजे ऐकानच थंडावा मिळता असा वाटता. म्हणजे खाल्यासारखीच वाटता. तुमका पण आठवण येता असतली मग पेजेची आणि वालीच्या भाजीची. तर हे बघा मस्त एक वाली काढली मी. आता काढून घेतोय, नंतर तुमका दाखवते वाली काढलेली. तर मागे तुमका ना मी दोडकी रुजान इलेली दाखवले. त्याका आता फळ पडला तर पण तुमका दाखवतोय. तर हे बघा दोडक्या लागला. हे बघा आताशी मोठी दोडकी जाणार नाही उन्हाळ्यात, म्हणजे अशी बारीक जातात. कारण हयात असा पाणी गावला नाही, तशी दोडकी असत बघा. 2 फळा अशी पडलेली असत. तर हे बघा इतके वाले मी भाजीपुरते काढलं. तर आता मस्तपैकी वालीची भाजी करूया. तर मंडळी मी आता वाली काढून इलं, येता येता इलंय तिथून तुमका चवळी दाखवतं. ही बघा सफेद चवळी पेरलेली असा. तर अशी ना ही सफेद चवळी असा. तर हे चवळीचे शेंगे जे असत ना आणि त्याच्यातले गर असत ना, त्याची उसळ, ओल्या चवळ्याची उसळ एक नंबर जाता. आणि हे जर चुलीवर निकाऱ्यावर भाजून खाले ना, तर काय सुंदरच लागतं निकाऱ्यावरचे चवळे भाजलेले. तर ही चवळी असा. हे बघा हे पिकाक झालेत गोर, आणि हे कवळे असं जास्त लागाक नाही म्हणजे लाग जास्त नाही असा बळावली. ह्याच चवळ्याच्या पाल्याची मी तुमका भाजी करून दाखवलेली आहे. तर हे बघा मध्ये मध्ये मके घातलेले आहेत होते. तरी बघा ही पिकलेली शेंगावली चवळ्याची तुमका चवळी दाखवते पिकलेली, त्याच्यात कशी असा ती. तरी बघा गावठी चवळी, काळा मूग असता ह्या चवळीचा. म्हणजे या तोंडाकडच्या भागाक ना काळा असतात, ती गावठी चवळी म्हणून ओळखली जातात. चवळे खूप प्रकारच्या असतात. तर ह्या चवळीचा ना सांबारा म्हणा, उसळ म्हणा, एक नंबर जाता ओल्याचा आणि सुक्यांचा पण. तर आता काही शेतकरी जे असत ना, ते हे चवळे काढतले आणि मिरगासाठी. म्हणजे आमच्याकडे कसं असता, शेतकऱ्यानं कडधान्य पिकवलं ना का आता स्वतःसाठी पावसात 6 महिने म्हणजे तयार घरात करून ठेवतात कडधान्य. म्हणजे भायला कडधान्य मग हे पैसे घालूक नको. तर आता स्वतःच्या हाताने, स्वतःच्या कष्टानं आणि स्वतःच्या शेतीत केलेला कडधान्य इतक्या सुंदर असतात. हे जर चवळे गावले
तर मी जरूर तुमका देईन. पण म्हाका गावा होत तरी असे मस्तपैकी चवळे असतात बघा, सुंदर. तर ही बघा गावठी मक्याची बोंड आहे. तर ह्या असा बोंड कोवळा असा अजून, म्हणजे त्याच्यात गर जाऊ नये. हे असा असला ना का कवळा असता. आणि हे बघा हे जे केस असतात ना, हे केस बघा काय सुंदर दिसतात. आता तो शिगमो असताना तेव्हा म्हणजे लोक कलाकार असतात बघा, ते मिशी बिशी अशी लावतात ह्या ह्याची केसाची. आणि हे केस खेच्यावर उपयोगी असतात माहिती आहे. आपण जेव्हा मूतखडो जाता बघा, त्या मूतखड्यावर ना एक नंबर रामबाण उपाय असा ह्यो. तर तो पण कसं होतो तो सांगतोय. हे केस असतात ना ते सुकवून ना एका पिशवीत भरून ठेवू. आणि ज्यावेळी मूतखडो चाळवता तेव्हा असे इतके केस असे घ्यायचे, पाण्यात टाकायचो, त्याचं चहा करायचो. 1 पेलो करायचो, अर्धा पेलो तो उकळून कमी करायचो. आणि तो ह्यो असो 8 दिवस घेऊन बघायचो. ह्यानं अपाय काही होणार नाही, कारण आयुर्वेदिक असा. तर अशा प्रकारे ना मूतखडो जो असता तो विरघळून जाता. या म्हणजे कोणाक जर झालं असं तर तुम्ही हे करा, औषध करून बघा, कारण हे का अपाय कायच नसता. तर असा ह्यो मको असा हो बघा. चला तर भरडा वचून इलय वाली घेऊन. आता वाली साफ करतय आणि मग त्याची भाजी करतय. तर मी भरडा वचून वाली हाडले का काय करतय तर तुमका दाखवतय. पाणी घेतलंय एका घमेला, त्याच्यात मी मीठ टाकतय. तर ह्या असा मीठ टाकलंय पाण्यात. आणि मी आता वाली जे हे साफ करतले. साफ म्हणजे का फक्त कीड बीड असली ना तर भोग आहे, पण हे वाली असत ते बरे असत, लांब लचक असत. तर ह्या नख लागलेला टोक असता बघा, म्हणजे आपण नख लावून काढतो. खयचे भाजीवाले असतात ना वाली बिली काढताना, गवार काढताना ते अशी नकान काढतात. तर हे नख लागलेला असता म्हणा, ह्यो तुकडो मोडून टाकायचो. तर ह्यो तुकडो हा ना वरचो तो थोडंसं मी काढून टाकले. आता खालचा ह्या टोक असता बघा वालीचा, तर असा दोर येईपर्यंत काढायचा. सगळ्यांकाच माहिती आहे, मी आपला दाखवते मी कशी करते ती. 2 तुकडे केले आणि ह्या मिठाच्या पाण्यात टाकले. काय जे औषधांचे फवारणी करतात बघा, आता शेतकऱ्यांका करूचाच लागता, कारण त्यांचा नुकसान जाता. तर त्यासाठी ते आपल्या म्हणजे स्वतःचे जे कष्ट करतात ना त्या संरक्षणासाठी मारतात. तर त्याचा औषधाचा जो पावडरीचा थर असता ना तो ह्या मिठाच्या पाण्यासून ना त्याच्यावरचो निघान जाता, म्हणजे साफ जातात. अशा प्रकारे मी आता ही वाली स्वच्छ करून घेत आहे. चला तर आता मिठाच्या पाण्यात थोडं वेळ ठेवलं आणि आता हे मिठाच्या पाण्यातली काढून घेते वाली. असे काढून घेऊन एकदा धुतोय आणि नंतर चिरताना दाखवते तुमका. तर आताचा कोकणात कसा रानमेवे चालू झालेले असत. करणा लागली, जांभळा नुकती लागतो, चापरा लागली, तोरणा, बोरणा, आंबे, फणस, आता म्हणजे सगळा चालू झालेला असा. तर ह्या वर्षी थोडा लेट झाला, कारण पाऊस होतो ना तो उशिरापर्यंत होतो. त्यामुळे म्हणजे उशिरा सगळा म्हणजे चालू झाला. आणि ह्या वर्षी काय झाला, थंडी अजूनपर्यंत तर कोकणात थंडी असा, अजून तसा गरम जाणार नाही. तर रात्रीचा ना ब्लँकेट घेऊन झोपायचा लागता, म्हणजे अशी थंडी असता. तर त्या थंडीमुळे ना अशा थंड वातावरणामुळे झाडांचा नुकसान जाता. जास्त पण थंडी नको असता झाडांका आणि कमी पण नको असता. तर पूर्वीचो काळ ना आता रवाग नाही असा. तर आता ना झाडांच्या ह्याच्यात खूपच म्हणजे खूपच असो फरक जाता. तर निसर्ग असता तो आपलं समतोल राखणार नाही, कारण आता झाला तसा. त्यामुळे ती तरा तशी असता. आमचो शिगमो ना 5 दिवस असा आणि आज आमच्या शिगम्याचो 3रो दिवस असा. तर 1.5 दिवसाचो शिगमो असा ना तो कुडाळात आणि आता तो 1.5 दिवसांनी संपलो. तर आमच्याकडे 3ऱ्या दिवशी ना राधा काढतात. म्हणजे बाकीच्या वाडीतले म्हणजे पूर्ण आमच्या वेतुरा गावातले वाडीचे राधा असतात, ते राधा ना आज येतात. तर त्यातल्या त्यात बघूया, एखादी राधा जर येईल तर तुमका दाखवण्याचा प्रयत्न करूया.
आमच्याकडे ना शिगम्यात कोकणात खूप मजा असता. बाहेर राहणारे जे पोरगे असतात ना ते आवडीन आपल्या कोकणात येतात, आपल्या घराकडे परततात, हौशेन राधा काढतात. कारण हो ना शिगम्याचे जे हे 5 दिवस असतात ना ते खूप मजेचे असतात. म्हणजे जे असे आज वयात इलेले जे मुलगे असतात ना ते कामानिमित्त बाहेर राहतात आणि त्यांना एक ओढ असता, हौस असता. तर ते कामावर सुट्टी घेऊन कोकणात येतात, हौशेन राधा काढतात, पैशाकडे बघणार नाही. म्हणजे कोणी म्हणताना पैशासाठी करतात, सोंगा काढतात, तर असा नाही. असा ती एक कला असा आणि अगदी वाडवडिलांनी आपल्या ती जपान ठेवलेली कला असा. ती आजच्या पिढीन जर ती विस्मरणात जर नेली ना तर ती परंपरा राहणार नाही. आणि ती जी आपली परंपरा असताना ती आपण चालू ठेवू आहे. मग त्याच्या आठवणी राहतात आणि मागची जी पिढी असा ना ती त्या करता. तर असं शिगमो आणि शिगम्यात खूप मजा येतात. सोंगा येतात वेगवेगळी, शबई मागा घेतात, संध्याकाळचे ढोल येतात, 5व्या दिवशी रोंबाट असता, रात्रीचे राधा असतात मांडांवरती. तर अशी मजा असता. तर ती कोकणातच अनुभव गवता. तर माझे वाली चिरून झाले, आता खोबरा किसतोय, भाजी आहे. तर प्रत्येक गावात ना शिगम्याची प्रथा ना ती वेगवेगळी असा. कोणात होळी असता, कोणात पालखी असता, म्हणजे वेगवेगळे प्रथा असतात. तर कोण मग फोपळीची होळी घालता, कोण आंब्याची होळी घालता. तर असे होळीचे प्रकार जे आहेत ना ते सुद्धा वेगवेगळे असत. आणि आमच्या 5 दिवसाच्या शिगम्याची सांगता कशी जाता तर ती तुमका थोडक्यात मी सांगते. तर पूर्वीच्या काळी कसा होता, जुने जाणते लोक होते ना ते काय करीत, होळी घातल्याने काय सीमा वंडाळीत नाही. तर सीमा वंडाळीत नाही म्हणजे दुसऱ्या गावात जायत नाही, आपल्याच गावात राहत. आणि ज्यावेळी न्हावानीला ना हळदवणी 6व्या दिवशी काय ते सीमा वंडाळू म्हणजे तयार झात, बाजार राट करू, पाहुण्या पैकांकडे जाऊ. तर काहीतरी असं त्या बंधन असायचा. आणि एक हे कशी असता, हळदवणी म्हणजे काय तर व्यसनी लोक जे असतात ते व्यसन करतात. म्हणजे शिगम्यात तो एक खेळ असता आणि त्यांचा त्या जा काय हे असतात ते मनान करतात. तर आणि ती चूक भूल जाता म्हणजे देवाधर्माकडे मांडावर, त्यामुळे चूक भूल जाता म्हणजे व्यसन असल्यामुळे. तर ती चूक भूल हे करण्यासाठी आपली ग्रामदेवता असतात. आता आमची ग्रामदेवता सातेरी असा ना, तर आमच्या सातेरीच्या 6व्या दिवशी तीर्थ येता. तर पूर्ण आमचं इतर गाव आहे ना त्या गावात प्रत्येक घराघरात तुळशीकडे त्या तीर्थ दिला जाता. म्हणजे तर सारवचा लागता, तुळशीकडे पाठ मांडूचं लागता, खाली रांगोळी घालूची लागता. तर त्याच्यावर एक काहीतरी पेलो किंवा तांबिओ ठेवचो लागता आणि त्याच्यात पैसे ठेवचे लागतात. तर त्यावेळेचा काळ काय होतो, 2 रुपये 4 आणे असे होते. तर तो काळ आता राहिलेला नाही. आणि काही माणसं असत ना ती ताच करतात, कारण त्यांना कळणार नाही. आताचो काळ हा ना तो कसो हा, कारण आताचो काळ हा तो पैशाचो हा. त्यावेळेचे 4 आणे किंवा त्यावेळेचे 10 पैसे आता चालणार नाही, अशी सुद्धा लोक हट्टी असत. तर माझ्या मते जाणून बुजून असा करता कामा नाही. आताच्या काळाप्रमाणे चालावया. त्या 4 आण्यात सुद्धा लोकांका फिराक खूप कष्ट घ्यायचे लागतात. असा हे आमचा ना हळदवणी आता. आणि त्या हळदवणी आमच्याकडे प्रत्येक म्हणजे घरातल्या व्यक्तीक त्या आंघोळ बिंघोळ करून आम्ही हातावर घेऊन त्या तीर्थ म्हणून आम्ही पितो. आणि त्या दिवशी आम्ही बाहेर जाऊन मोकळी जातो. तर अजून त्या कोण कोण पाळतात आणि जे बाहेरसून बघा येतात, मुंबईकर वगैरे येतात, बाहेर राहणारे असतात, त्या वक्ता ते त्या तीर्थ घेऊन मोकळे जातात. म्हणजे आपल्या प्रवासाक जाऊक ते तयार असतात. तर असा आमच्या गावाचो शिगमो असा आणि अशी सांगत जाता आमच्या शिगम्याची. तर मी आज वालीच्या भाजीत पांढरो कांदो घालतले. हे बघा, हे पांढरो कांदो आता ना पांढरे कांदे येणत नाही, कमी असतात. पण मी ना माका पांढरे कांदे दिसले का मी मुद्दाम घेऊन येते. तर माझी आई होती ना ती काय करी, पांढरे कांदे हाडे. आणि आमका सर्दी खोकलो झालो ना तर कांदो काय करी मुरमात घाली आणि तो एखाद्या फडक्यात घे आणि असा डोक्या, मान, पाठ, बरगडे शेकून काढे. मग ह्या कांद्यांना सर्दी पातळ जाय. तर ह्यो कांदो असा ना तो औषधी हा. काढो जेव्हा आपण करतो बघा सर्दे, त्यावेळी ह्यो कांदो घातलो जाता. ह्यो कांदो ना तिखट असा. तर असो ह्यो गुणधर्मान भरलेलो कांदो असा. आता लाल कांदे जास्त बाजारात येतात, पांढरे कांदे कोण हाडूक बघणार नाही. तर हे कांदे थोडे लाल कांद्यापेक्षा हे पांढरे कांदे थोडे महाग असतात.
चला तर करूया वालीची भाजी. कढई ठेवलंय, आता त्याच्यात घालतंय तेल. वालीची भाजी साधी आणि सोपी. कांदो टाकतोय. कांद्याचा कच्चेपणा थोडा घालवला का भाजी बरी चविष्ट जाता. तर हिंग सुद्धा टाकणारी टाकतात, पण मी हिंग टाकूक नाही. तर आता थोडीशी हळद टाकते, कारण भाजी ना हिरवी पण बरी दिसता वालीची, आणि थोडी हळद टाकून पिवळी पण बरी दिसता. तर आता चिरलेली वाली टाकते. आधी थोडे थोडे टाकून ढवळते, म्हणजे त्याचा फोडण्याचा वास असतो तो लागायचा. तर कढई असा लहान. तर वालीची भाजी कशी असता माहिती आहे, आमका तर कोकणात सवय आहे. अगदी लहानपणापासून आत्तापर्यंत अनुभवले. परडी लावली मिरच्याची का त्याच्यात वाली चालू झाली. काय लागा लागा काहीतरी गेला आपल्या मळ्यात भरड्यावर, ते काढून आणले घराकडे येला, मस्त पेजे वांगडा भाजी गेली. ती अशी ना नुसती जरी आठवण येली ना तरी ती म्हणजे लहानपणीची आठवण असा ती जागृत जाता. आणि वालीची भाजी ना कधी खाली तर पेजेबरोबरी लागतात. चवी पोटालीच घालतंय. तरी चुलीवरची भाजी आहे, गॅस असलो ना का थोडं बारीक करूच गावता, पण आग ना पाठी काढली का ती माला होता म्हणून थोडासा अगदी नुसता जरासा शिंबडो मारून घेतला या पाण्यातून, आणि त्याच्यावर मी या झाकण ठेवतले. तर खायची भाजी कच्ची खाता का म्हणे, शिजलेली भाजी खाऊ गई. लोखंडी कढई असा, लोखंडी भांडा असता तर आपल्या शरीरात बरा असता, कारण हात पाय दुखतं, सांधे दुखतं, त्याच्यासाठी. त्याच्यावर मी मातीयेचं झाकण ठेवलंय, म्हणजे ते मातीयेचे जे काय आपला गुणधर्म असत ते दोनही मिक्स झाले. आणि जेवण असा माझा चुलीवरचा, म्हणजे भाजी केलंय ती असं चुलीवरची लाकडावरची, म्हणजे किती गुणधर्म उतारले ते आता तुम्हीच सांगा बघा. आणि ती जा काय आम्ही करतो या चुलीवर, तर आरोग्य आपल्या बरा असता. आणि त्याच्यात आणि ह्या अगदी मोकळ्या निसर्गात पोपळीची झाडं असत, सुंदर वारं लागता. आणि काय आहे आपणा, तर ह्या खरा जग ना आमचा पूर्वीचा असा. तर लोक आता ना ह्या मागे टाकल्याने, आणि नवीन नवीन ज्या काय असा ना त्याच्याकडे धाव घेतात, पण त्या तितक्या बरा नसता. ह्या असता आपला तर बरा असता. आता बाहेरच्या लोकांका मी म्हणणं नाही, तुम्ही मुंबई पुण्यात राहतात, अजून काही बाहेर राहतात, तर त्यांच्यासाठी ह्या कोकणात येऊनच अनुभव गावताला. तर कधीतरी सुटी काढा, कोकणात येवा, ह्या अशा गोष्टी असतात ते अनुभवा. तर आता मुलांका सुटी पडतले हो, तर काही काही लोकांका ना कधी एकदा घराकडे येतोय आणि चुलीवरचा खातोय अशी आवड असता. आणि मुद्दाम जरी त्यांका नसला ना तरी हॉटेलात गेली काय तर चुलीवरचा शोधतं, त्याच्यासाठी पैसे घालतं, ता खातं, ता सुद्धा आपल्या आरोग्यात बरा असता. तर असा या कोकणातला जेवण असा. तर ही भाजी आता शिजाने म्हणजे वाली असत ना ते एकदम कच्चे खाता कामा नये, ते थोडेसे नरम जावं, मग ते पचनाक बरे असतात म्हणा. झाकणं ठेवलंय आणि कमी आग केलंय, आणि ती भाजी करापता म्हणा थोडासा पाणी मारलंय मी, कारण गॅस असताना तो बारीक करू गावता. आग असता लाकडाची ना ती बारीक करू गावना नाही. त्याचं जाता कसा, तर मागे लाकडा ओढली का त्याचं धूर जाता, आणि तो भाजी धूर भरता, म्हणजे धुकटे तर कामा नये. ज्या आपण काय करतो त्या धुराचं सुद्धा जास्त वास येतं कामा नये म्हणून मी त्याच्यावर पाणी शिंपडले आणि झाकणं ठेवले. तर आता भाजी शिजाली. तर भाजी बघा मस्तपैकी शिजली, मऊ झाली. तर आता ह्याच्यात मी ओला खोबरा टाकून घेते. वालीची भाजी शिजली तर मस्तपैकी त्याचा सुगंध सुटता. वालीची भाजी केल्यासारखी वाटतं. वालीची मुळ्याची भाजींका जो सुगंध असताना तो बरं वाटतं, म्हणजे तिजेची आठवण येतात आणि तीच खाण्यासारखी वाटतात. तर असा ओला खोबरा घातला ना आता भाजीची चव सुंदरच लागतात. चला तर वालीची भाजी मस्तपैकी शिजली, आता पेज खाऊया. सुंदर अशी ताज्या वालीची भाजी.
चला तर पेज खाऊ घ्या. भाजी घेतोय पेजेबरोबर मस्तपैकी आणि पेज खातोय. तर तुम्ही पण पेज खाऊ घ्यावा. वालीची भाजी आणि पेज. तर मस्त पेज असा आणि सुंदरपैकी अशी वालीची भाजी असा. पेज खाताना काय मस्त मजा येता. सुंदर गोड भाजी लागता. मस्त सुंदरच वाली असत. म्हणजे खोटा सांगणे ना, मस्तच वाली असत. गोड भाजी अशी लागता. गोड तर वालीची भाजी मस्त झाली. तुम्ही पण असे वाली हाडा, भाजी करा. आताशी उन्हाळ्यात पेज खावा, नाश्ती बाजूक ठेवा आणि उकड्या तांदळाची पेज खावा. तर माझा जो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी पेज खाऊया. आता मी पेज खातोय. Thank you.